निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। हे शब्द नव्हे जणू लखलखणारी वीज कडाडते भेदिते भोवतीच्या तमास उजळती मने ऐकुनी विवेक शब्दास जो समर्थ आहे दाविण्या मार्ग जगतास। माझे हे शब्द स्मरणात असू द्या। हिंदू हा शब्द उच्चारताच अपूर्व चैतन्याची लहर जर तुमच्यात सळसळून जात असेल तर आणि तरच तुम्ही हिंदू आहात। मी हिंदू आहे असे जो बांधव म्हणतो तो लगेच तुमचा परमप्रिय परमनिकट आप्त झाला पाहिजे। मग तो कोणत्याही देशातून आलेला असो, तो तुमची भाषा बोलत असो वा अन्य भाषा बोलत असो। असे झाले तरच तुम्ही हिंदू म्हणवून घेऊ शकता। जर कोणत्याही हिंदूची वेदना स्वतःच्या वेदनेइतकीच तुमचे हृदय व्यथित करत असेल तरच तुम्ही हिंदू आहात। गुरु गोविंद सिंहांनी आपल्या बांधवांसाठी अपरंपार सोसले, तसे सारे काही आपल्या हिंदू बांधवांसाठी सोसायची तुमची तयारी असेल तरच तुम्ही हिंदू आहात। हिंदू धर्मासाठी गुरु गोविंद सिंहांनी रणभूमीवर स्वतःच्या रक्ताचे सिंचन केले। त्यांच्या 2 पुत्रांनी रणांगणात बलिदान केले। ज्यांच्याकरिता गुरूंनी स्वतःच्या आणि जीवलगांच्या रक्ताचे सिंचन केले ते सर्व त्यांना सोडून गेले, परंतु या कृतज्ञतेबद्दल धिक्काराचा शब्दही त्यांच्या मुखातून उमटला नाही। जखमी वनराजाप्रमाणे ते रणक्षेत्र सोडून दक्षिणेकडे निघून गेले। माझे शब्द स्मरणात ठेवा। जर आपल्या देशाचे हित करण्याची आपली इच्छा असेल तर आपणापैकी प्रत्येकाला गुरु गोविंद सिंह व्हावे लागेल। आपल्या देशबांधवांमध्ये तुम्हाला हजारो दोष आढळतील, पण ते हिंदू रक्ताचे आहेत हे विसरू नका। या देवांचे पूजन तुम्हाला प्रथम करावे लागेल। त्यांनी तुमच्यावर सर्व प्रकारचे आघात केले, शिव्याशाप दिले तरी तुम्हाला त्यांच्याशी प्रेमानेच बोलावे लागेल। त्यांनी जर तुम्हाला घालवून दिले तर त्या शक्तिमान पुरुषसिंहाप्रमाणे गुरु गोविंद सिंहांप्रमाणे विजनवास पत्करा आणि शांत चित्ताने मृत्यू स्वीकारा। गुरूंचा आदर्श आपल्यापुढे असला पाहिजे, त्यांच्याप्रमाणे वागणारा मनुष्यच हिंदू म्हणवून घेण्यास योग्य आहे। सगळे क्षुद्र मतभेद आता गाडून टाकूया आणि प्रेमाचे शुभ्र जान्हवीचे अमृतजल सर्वत्र खेळेल असे करूया। उत्तिष्ठत जाग्रत प्राप्यवरान् निबोधत। श्रीमातेच्या गर्भागारात स्वामीजी पोहोचले। सद्गदित अंतःकरणानं त्यांनी त्या मातृरूपापुढे साष्टांग दंडवत घातला। जगदंबेची भावपूर्ण पूजा त्यांनी केली। ते मुख्य भूखंडापासून थोड्या अंतरावर असलेल्या श्रीपाद शिलेवर ध्यानस्थ बसले। सभोवती सागराच्या लाटा गरजत होत्या, उचंबळत होत्या, पण त्याहून मोठे तांडव स्वामीजींच्या हृदयात चाललं होतं। आणि तिथे भारतीय भूमीच्या त्या शेवटच्या शिलाखंडावर बसून ते गाढ चिंतनात निमग्न झाले।
या भूमीचा वर्तमान आणि भविष्यकाळ त्यांच्या दृष्टीपुढे साकार झाला. तिच्या अवनतीचं मूळ शोधता शोधता त्यांच्या द्रष्ट्या प्रतिभेला ही मातृभूमी वैभवाच्या शिखरावरून विनाशाच्या गर्तेत का फेकली गेली याचा साक्षात्कार झाला. तो परिवर्तनाचा क्षण होता. एका साध्या संन्याशाचं रूपांतर आता एका श्रेष्ठ समाज सुधारकात, श्रेष्ठ संघटकात आणि राष्ट्राची पुनर्बांधणी करणाऱ्या समर्थ कर्मवीरामध्ये झालं होतं. आजच्या आपल्या अभिवाचनातील उतारा आहे हिंदू तेजा जागरे या पुस्तकातील. स्वामीजींचे ओजस्वी विचार सर्वसामान्य वाचकांपर्यंत पोहोचविण्यासाठी माननीय एकनाथजी रानडे यांनी राउजिंग कॉल टू द हिंदू नेशन या इंग्रजी ग्रंथामध्ये त्यांचे संकलन केले. त्याचा मराठी अनुवाद हिंदू तेजा जागरे या नावाने ज्ञानप्रबोधिनीच्या प्रमुख कार्यकर्त्या डॉक्टर स्वर्णलता भिशीकर यांच्या लेखणीतून सिद्ध झाला. लोखंडाच्या कांबीसारखे स्नायू, बेलाग पोलादाच्या नसा आणि वज्रासारखे अजिंक्य सामर्थ्यवान मन असलेल्या माणसांनी हे राष्ट्र घडले पाहिजे अशी होती स्वामीजींची आस. अशा शेकडो निस्वार्थी युवक युवती आपल्या व्यक्तिगत आकांक्षा आणि सुखसुविधा यांचा संपूर्ण त्याग करून भारतमातेच्या सेवेसाठी उत्स्फूर्तपणे स्वतःला समर्पित करण्यासाठी प्रेरित होतील असे आहे हे पुस्तक. यासाठी संग्रही जरूर ठेवा हिंदू तेजा जागरे. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.